सादिक भाई, जरा थंडी खूप वाढली ना. अरे 2 दिवसापासून जरा अचानक वाढल्यासारखी वाटते. अरे सादिक हो, शिवम भाऊ काय रे? अरे बाप रे, दादांचे कट्टर कार्यकर्ते. दादांचा उजवा हात आणि दादांचा डावा हात आज एकत्र. काय भाऊ मस्करी करताय? अरे मस्करी कसली, दादांच्या विजयामध्ये तुमच्या दोघांचा मोलाचा वाटा आहे. मग काय 100% रात्रंदिवस एक केले दादांसाठी, काम धंदे सोडून. ते तर बरोबर आहे. अरे मग तुम्ही एवढ्या सकाळ सकाळ चाललात तरी कुठे? चालत कुठे म्हणजे काय, आता ही निवडणूक संपली, आता पोटा पाण्याचं बघायला नको. पोटा पाण्याचं? हा मग पोटा पाण्याचं बघायला नको, बायका पोर आहेत आम्हाला. अरे पण ज्या प्रकारे तुम्ही आपल्या मित्रांशी, आपल्या नातेवाईकांशी भांडणे केलीत, एकमेकांची आई बहीण रस्त्यावर काढलीत, रक्त सुद्धा काढलीत, त्या प्रकारे मला असं वाटलं की यांना एवढा पैसा भेटला असेल की आता 5 वर्ष तरी यांना काम करायची गरज लागत नाहीये. काय भाऊ मस्करी करताय? मस्करी? अरे मस्करी तर तुम्ही लावले. अरे ज्या गावात तुम्ही वाढलात, ज्या मित्रांसोबत बालपण घालवलं, खेळलात, अशा मित्रांसोबत आयुष्यभराची दुश्मनी करून मोकळे झालात, ते पण 2-4 हजारासाठी. आणि काय रे आदू, तो शंकर तुझा बाळपणीचा मित्र ना रे? कारण मिरवणुकीनंतर तू त्याच्या घरासमोर फटाके लावलेस, जोर जोरात घोषणा देत होतास आणि त्याच्या आई बहिणीवरून त्याला शिव्या दिल्यास ना रे? अरे भाऊ, काल थोडी टाकली होती ना, तर जोश जोश मध्ये होऊन गेलं. जोश जोश मध्ये? अरे गेल्या वर्षी तुझी आई आजारी होती, या शंकरने त्याच्या गाडीमध्ये तुझ्या आईला हॉस्पिटलला नेलं होतं आणि बिल सुद्धा स्वतः भरला होता. विसरलास का रे? हो यार भाऊ, ह्या निवडणुकीला जास्तच भांडणं झाली आणि वादही भरपूर झाले. माझे बालपणीचे मित्र दूर झाले. माझा भाऊ तर माझं तोंड बघायला सुद्धा तयार नाही. राजकारण हे असंच असतं. राजकारणाला राजकारणापुरतेच मर्यादित ठेवायचं. कारण जे नेते मंडळी आहेत ते निवडणुकीनंतर एकाच थालीत जेवायला बसतात आणि आपण आपल्या आपल्यात वाद करून घेतो. बघ दिग्या, राजकारणाला ह्या राजकारणापुरतंच ठेवायला शिका. कारण उद्या आपल्या सुखदुःखात आणि वाईट काळात आपला गाव, आपले मित्रपरिवार आणि आपले नातेवाईकच उभे राहणार आहेत. खरं आहे भाऊ, खूप पश्चाताप होतोय मला त्या गोष्टीचा. पण आता वेळही निघून गेले आणि माझे मित्रही कायमचेच. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र बनव्या गारव्यासारखा, मित्र बनव्या मध्ये गारव्यासारखा.